स्वागत आहे तुमचं यश आराध्य यूट्यूब चॅनलमध्ये. लक्षात घ्या, आपलं ब्रँचचं रिव्ह्यू चालू होता, बट आता हा इम्पॉर्टंट अपडेट आलाय. सो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा व्हिडिओ थोडा ब्रँचचं उद्या येईल, बट आज आपण बोलूया MHT CET 2020 रिझल्ट्स बद्दल. तर सर्वात आधी बघा, काल एक नोटिफिकेशन आले 7:30 दरम्यान की ज्यांची एक्झाम आपण रजिस्ट्रेशन लिंक ओपन होती त्यांची एक्झाम आता CET सेल 7 नोव्हेंबरला 2 शिफ्ट्समध्ये घेणार आहे. सेम टायमिंग्स आहेत त्यांची सुद्धा, आय थिंक 9 to 12 आणि 2:30 to 5:30. त्यांनी त्यात क्लिअरली मेन्शन केले की ज्यांनी रजिस्ट्रेशन केले ती ही टेस्ट देऊ शकतात. मग त्यांचे हॉल तिकीट्स आज रात्री, म्हणजे आता ऑलरेडी व्हिडिओ मी रात्री रेकॉर्ड करतोय, बट तुमच्यासाठी ते आता अवेलेबल असतील. सो ज्यांची व्हिडिओ म्हणजे रजिस्ट्रेशन ज्यांनी केलंय त्यांनी पटकन जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. त्यात तुम्हाला तुमचं सेंटर वगैरे अपडेट झालेलं असेल. ठीक आहे. मग अजून एक की ज्यांची एक्झाम राहिली आहे किंवा जे एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी 12 ऑक्टोबर टू 18 ऑक्टोबर सगळ्या शिफ्टचे पेपर अवेलेबल करून देत आहे. सो दॅट त्यांना अनालिसिस मिळेल आणि ते क्वेश्चन एखादा रिपीट झाला तर त्यांना फायदा होईल. ठीक आहे. मग तुम्ही पण एक काम करा की तुम्ही जेवढे ग्रुप्समध्ये कनेक्टेड आहात त्या ग्रुप्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा, डिस्क्रिप्शन मधल्या लिंक शेअर करा, जेणेकरून काय होईल की जी मुलं एक्झाम देतात, आता कसं झालंय की सगळ्या ग्रुप्समध्ये असं वाटतंय की झालंय, बट काही एका ग्रुपमध्ये एक तरी मुलं आहेत ज्याची एक्झाम राहिलेली आहे. सो प्लीज तुम्ही व्हिडिओला शेअर करा, त्याच्यातल्या डिस्क्रिप्शनच्या लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे. मग आता सुरुवात करूया. कालचं नोटिफिकेशन मी तुम्हाला सांगितलं. मग आता रिझल्टचं कसं असेल की बघा, जर 7 तारखेला एक्झाम होणार आहे तर आपण धरूया 3 दिवस त्यांना दिले म्हणूया आपण की 3 दिवस त्यांना लागतील हे सगळं कॅल्क्युलेट करायला. असं जरी गृहीत धरलं की त्यांचे जुने जे म्हणजे आपले ऑलरेडी जे रेग्युलर मुलांची झालेली आहे 1st to 20th मध्ये त्यांचं रिझल्ट ऑलरेडी आपण धरूच चालूया की असेल बरोबर, त्यांचं रेडी असेल रिझल्ट, फक्त डिस्प्ले नाही करू शकत आहेत ते कारण की एक एक्झाम राहिल्यामुळे. सो मग धरून चालूया की 7चा रिझल्ट किंवा मला रिस्पॉन्स की 10 तारखेला मिळेल. आता बऱ्याच जणांना प्रश्न असेल रिस्पॉन्स की काय येते, त्याचा यूज काय आणि करायचं काय आली जरी तरी, तर ते मी तुम्हाला थोडंसं नंतर एक्सप्लेन करतो. मग असं धरून चालूया की तुम्हाला 10 तारखेपर्यंत तुम्हाला तुमचे रिस्पॉन्स की मिळेल. मी रिझल्ट म्हणत नाहीये, लक्षात ठेवा, रिस्पॉन्स की. मग रिस्पॉन्स की तुम्हाला जर 10 ला मिळाली, बट रिझल्टला 2 दिवस पुढे लागतात, 2 ते 3 दिवस. मग असं धरून चालूया की दिवाळी तुम्हाला ते क्लेम वगैरे करायला राहील. दिवाळी झाली की 1 ते 2 दिवसात तुम्हाला रिझल्ट मिळतील. सो रिझल्ट तुम्हाला रिस्पॉन्स की दिवाळीच्या आधी मिळेल आणि दिवाळी झाल्या तुम्हाला रिझल्ट मिळतील. ठीक आहे. हे लक्षात आलं असेल. मग आता रिस्पॉन्स की काय, लक्षात घ्या. रिस्पॉन्स की असं बऱ्याचदा होतं की क्वेश्चन चुकलेला असतो किंवा ऑप्शन्स चुकलेले असतात. मग याचे मार्क्स, बोनस मार्क्स मिळाले तर पाहिजे ना. सो ही एक प्रोसिजर आहे की तुम्हाला तुमचे कोणते क्वेश्चन चुकलेत, कोणते क्वेश्चन बरोबर आहेत हे तिथे डिस्प्ले केलं जातं. मग कसं डिस्प्ले केलं जातं, तुम्हाला लॉग इन करायचं आणि तिथे PDF डाउनलोड करून घ्यायची. मग आता आधी जर विचार केला तर JEEचं कसं असतं की एकीकडे क्वेश्चन आन्सर असतात आणि एकीकडे एका वेगळ्या टॅबमध्ये जाऊन ते चेक करावं लागतं. बट आय थिंक CET सेलचं तसं काही नाहीये. जे क्वेश्चन चुकला असेल, तुम्ही क्लिक केलेलं आन्सर चुकलं असेल तर तिथे ते रेड मार्क येतो तिथे, आणि जर बरोबर असेल तर ग्रीन मार्क येतो. ठीक आहे. मग मी एखादा त्याचा सॅम्पल सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये प्रोव्हाइड करायचं ट्राय करेन जर मिळालं तर मला. ठीक आहे. मग तिथे क्वेश्चन आयडी असतो, आन्सर आयडी असतो, त्याचं काय करायचं, का लागतो तो क्वेश्चन आयडी, तर लक्षात घ्या. जर एखादा क्वेश्चन चुकला असेल, आता CET सेलकडे किती मोठा डाटा असेल क्वेश्चन्सचा, ते रॅन्डमली सिलेक्ट करतात, पेपर असतात. मग कळणार कसं की कोणता क्वेश्चन चुकलाय आणि कोणता ऑप्शन चुकलाय. सो राईट कॉर्नर किंवा लेफ्ट कॉर्नर मध्ये त्यांनी एक कॉलम बनवलेला असतो, तिथे लिहिलेलं असतं की क्वेश्चन नंबर, ऑप्शन नंबर, 4 ऑप्शनचे वेगवेगळे काही नंबर्स असतात, क्वेश्चनचे वेगळा नंबर असतो. सो दॅट तुम्हाला वाटत असेल की 3rd नंबरचा ऑप्शन चुकलाय, तुम्ही तो नंबर नोट करा आणि जाऊन क्लेम करा. क्वेश्चन चुकीचं वाटत असेल तर डायरेक्ट क्वेश्चन क्लेम करा. त्याचे जर तो चुकला असेल तो रिव्ह्यू केला जाईल CET सेल कडून आणि तुम्हाला त्याचे मार्क्स मिळतील. ठीक आहे. मग ठीक आहे. मग कसं करायचं ते, त्याला पेमेंट्स लागतात. तर एक पेमेंट करावी लागते तुम्हाला, 100 to 100 रुपीज जे काय असेल ते दरवेळेस बदलतं त्यांचं. ठीक आहे. मग पेमेंट केली मी आणि जर क्वेश्चन बरोबर आला, तुम्ही क्लेम केलेलं बरोबर आहे, क्वेश्चनच चुकलाय, तर तुम्हाला तो रिफंड मिळतो. आणि जर तुमचं चुकलं असेल, क्वेश्चन बरोबर आहे CET सेलचं, तर तुम्हाला त्याचा रिफंड मिळत नाही. बट लक्षात ठेवा, जर तुम्हाला असं कुठे वाटलं की हा क्वेश्चन चुकला आहे तर नक्की त्याला क्लेम करा.
त्याचा बोनस मार्क वाढवून घ्या, कारण 1 ते 2% सुद्धा म्हणजे 1 ते 2 मार्क सुद्धा खूप मोठा पर्सेंटाईलवर इफेक्ट करतात. सो थोडीशी गोष्ट हलगर्जीपणा तुमचा करू नका. ठीक आहे. मग रिझल्ट आले, आता टेन्शन, तुमच्या एवढंच टेन्शन मला सुद्धा आलंय. का? कारण मी एका ग्रुपवर सुद्धा म्हणलो. त्याचं कारण असं आहे की मॉक टेस्ट जे आपण घेतल्यात, नाही म्हणलं तर आपले 2500 स्टुडंट्स होते ॲव्हरेज धरलं तरी. 2000 जरी मुलं म्हणली तर तेवढ्या मुलांचा रिझल्ट मला बघायचा आहे. आता बरीचशी मुलं असतील जी व्हिडिओ बघतायत, जे माझ्या आधीपासून मॉक टेस्ट ज्यांनी दिलेली आहे. काही जण तुमच्यापैकी नवीन कनेक्ट झाले, बट काही जण ऑलरेडी माझ्या वेबसाईटशी कनेक्टेड होती. सो ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा की किती जुनी लोक आहेत आपली, किंवा म्हणजे जुने विद्यार्थी आहेत म्हणून, की जुने मित्र आहेत माझे ते सगळे. ते एकदा कमेंट सेक्शनमध्ये कळवा. त्यांच्या रिझल्टसाठी मी खूप वाट बघतोय. जेवढा मला आनंद, म्हणजे आता मी वेट करतो तुमच्या रिझल्टसाठी, की आपले आता क्वेश्चन्स तर आले होते, की आपले जे मॉक टेस्ट होते त्याचे क्वेश्चन खूप सारे आले होते, बट आता तुम्ही ते बरोबर सोडवलेत का? तुमच्या रिझल्टची मी खूप आतुरतेनं वाट बघतोय, आणि तुमच्या कॉलची सुद्धा, की दादा मला एवढे मार्क्स पडले. ठीक आहे, तर टेन्शन घेऊ नका. जो रिझल्ट लागायचा आहे तोच लागणार आहे. ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेतल्याने काही मार्क्स वाढणार नाहीयेत. हॅपी दिवाळी माझ्याकडून तुम्हाला आत्ताच, कारण रिझल्टला तुमच्या आता बरेच जणांचे काल मेसेज होतात, आता फटाके आत्ताच फुटणार आहेत आमच्या घरी, हेच ते, त्याचा विचार करू नका. तुम्हाला रिस्पॉन्स की मिळाली की मात्र लक्षात ठेवा की इच अँड एव्हरी क्वेश्चन चेक करा की तो क्वेश्चन चुकलाय का तुमचं चुकलंय. ठीक आहे, आणि मग त्याच्यावरून तुम्ही सीईटी सेलला मेसेज करा आणि तो क्वेश्चन रिव्ह्यूला टाका, विसरू नका. तर अजून एक महत्वाची गोष्ट, की महेश सरांचा आज क्रॅश कोर्स सुरू होत आहे. ज्यांचा एनरोलमेंट अजून सुद्धा राहिले, लवकरात लवकर जाऊन करून घ्या. लक्षात घ्या, बऱ्याच जणांचे कमेंट्स आलेत, बऱ्याच जणांचे मेसेजेस आलेत की त्यांची म्हणजे सरांनी जो नंबर प्रोव्हाइड केलाय तिथे कनेक्ट होत नाहीयेत. खूप तो नंबरला खूप मेसेज येत आहेत, खूप कॉल येत आहेत. सो तो नंबर जो मुलगा हँडल करतो, शिवराज, सध्या माझा मित्रच आहे माझा, तो खूप म्हणजे कंटिन्यू फोन उचलतोय. ठीक आहे, तो ट्राय करतोय, बट तरी पण सपोज तुम्ही कनेक्ट झाला नसाल तर मला कॉन्टॅक्ट करा. तो पण नंबर मी प्रोव्हाइड करतोय, माझा पण नंबर प्रोव्हाइड करतोय. ठीक आहे, तिथे पहिले ट्राय करा. जर कनेक्ट तिथे नाही झाला तर मला कनेक्ट करा. ज्यांना माहित नाहीये की कसला फाउंडेशन कोर्स आहे, लक्षात घ्या, इंजिनिअरिंगचा फर्स्ट इयरसाठी फाउंडेशन कोर्स आहे. म्हणजे काय, की इंजिनिअरिंग मध्ये तुम्ही आता जाणार आहात, तुम्हाला काहीच विषय माहित नाहीयेत, मेकॅनिक्स, ग्राफिक्स हे तर तुम्ही पहिल्यांदाच ऐकणार आहात. तर मग त्याचं काय, तर सरांनी असं म्हणजे सरांच्या डोक्याची सुचलेली आयडिया ही, आणि इतकी बेस्ट आयडिया आहे की जी मुलं फर्स्ट इयरला आपल्याला एटीकेटी लागते किंवा बॅक पडतात म्हणूया, ते पडणार नाहीत जे हे क्रॅश कोर्स घेतील. याची महेश सर स्वतः गॅरंटी देत आहेत. कारण सरांची तर टीचिंग तुम्हाला माहितच आहे, एकदम स्पून फीडिंग, एकदम स्मूथली जे सर शिकवतात. कारण आता स्वतः आता माझं इंजिनिअरिंग चालू आहे, मला 12th व्हिडिओ बघायची खरंच गरज नाही, पण काल परवा मी ग्रॅव्हिटेशनची सरांची व्हिडिओ बघत बसलो होतो. इतकं म्हणजे असं ते इतकं छान वाटतं व्हिडिओ सुद्धा बघायला, आणि इतकं इंटरेस्टिंग वाटायला लागतं सरांची टीचिंगमुळे. सो ज्यांची असं म्हणजे वाटतंय की फर्स्ट इयरसाठी, आता बघा फर्स्ट इयर आहे, फर्स्ट इयरमध्ये मला M1 M2 M3, फर्स्ट इयरमध्ये M1 आणि M2 आहे, त्यानंतर मेकॅनिक्स आहे. M1 M2चं तुम्हाला बेसिक येतच नाहीये, म्हणजे थोडंसंच येतं, तर ते तुम्ही परफेक्ट करून घ्या ना क्रॅश कोर्समधून. क्रॅश कोर्स किंवा फाउंडेशन कोर्स. ठीक आहे, मग फिजिक्स आहे, फिजिक्स ज्यांचे सेमीकंडक्टरचे चॅप्टर्स असतील, इलेक्ट्रिसिटी, करंट इलेक्ट्रिसिटी, हे जरी तुमची ब्रँच कॉम्प्युटर असेल तरी तुम्हाला बेसिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग हा सब्जेक्ट करायचाच आहे. मग सर तुमचा तो सब्जेक्ट, म्हणजे आता कसं आहे की अख्खं फर्स्ट इयर कव्हर करणं एका मंथमध्ये पॉसिबल कोणालाच नाहीये. मग सरांचं माझं असं काय ठरलंय की सर काय करणार आहेत की एक सपोज आता एक बेसिक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग हा सब्जेक्ट आहे, तर ज्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत किंवा ज्या गोष्टी कॉलेजमध्ये तुम्हाला शिकवल्या जाणार नाहीत त्या गोष्टी पहिले परफेक्ट केल्या जातील. मग थोडंसं तुम्हाला या लेवलपर्यंत आणलं जाईल की एक तुम्ही तिथे गेल्या गेल्या तुमची लिंक बसेल की जो टीचर आहे. काय होतं की आपण एखाद्या नवीन इन्स्टिट्यूटला गेलो, नवीन कोचिंग क्लासेसला गेलो, तिथे त्या टीचरशी आपली म्हणजे फ्रिक्वेन्सी मॅच व्हायला वेळ लागतो. त्याचं कारणच काय असतं की त्यांची लेवल वेगळी असते शिकवायची, ना आपल्याला माहिती म्हणजे आपलं बेसिक कमी असतं. मग तुमचं जर बेसिक पक्का असेल तर तुम्हाला इंजिनिअरिंगला काहीच त्रास होणार नाही. त्यामुळे ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय ते आजच्या आज करा, कारण आज मे बी फर्स्ट लेक्चर आतापर्यंत पोस्ट सुद्धा झाला असेल सरांचा. ठीक आहे, मग फाउंडेशन कोर्स आज सुरू होतोय. पूर्ण हा 1 महिन्याचा ड्युरेशनचा कोर्स आहे. सरांनी असं ठरवलं आहे की 1 महिन्याचा कोर्स नाही, सिलेबस संपूपर्यंतचा कोर्स आहे. सिलेबस म्हणजे काय की एक आम्ही असं ठरवलेलं आहे की पेजवर लिहून ठेवलेलं आहे की याचा एवढा सिलेबस आपल्याला कव्हर करायचा आहे. तर तेवढा सिलेबस जोपर्यंत कव्हर होतोय तोपर्यंत हा कोर्स चालेल,
मग त्याची फीस जेवढी आहे ती तेवढीच राहणार आहे. 1500 फीस आहे, जास्ती पण नाही आहे. ठीक आहे. मग ज्यांना एनरोल करायचं ते एक तर सरांच्या नंबरला मेसेज करा किंवा मला मेसेज करा. लक्षात घ्या, बऱ्याच जणांचा प्रश्न होतो की ग्रुपला ऍड होत नाही आहोत आम्ही. काळजी करू नका. आज 5 संध्याकाळी समजा आज तुमचं ऍडमिशन झाले किंवा काल ऍडमिशन झालंय, तर आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला ते सर तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड करतील. आणि ज्यांचं ते लेक्चर मिस झालंय, लक्षात घ्या, तर रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. सो ते तुम्हाला नंतर सुद्धा बघता येईल. सो त्याचं टेन्शन घेऊ नका. आजच्या ज्यांचं एनरोलमेंट राहिले ते सरांना मेसेज करा किंवा मला मेसेज करा, मी तुमचं ते एनरोलमेंट करून देईन. ठीक आहे. मग आता लक्षात आलं असेल, रिझल्ट सांगितले, तुमची रिस्पॉन्स की तुम्हाला दिवाळीच्या आधी मिळेल. आणि दिवाळी झाल्यावर आपण एक्सपेक्ट करू शकता, कारण दिवाळीचे जे 4 दिवस सुट्ट्या असतात सीईटी सेलला सुद्धा, दिवाळी झाल्यावर आपण धरूया की तुम्हाला रिझल्ट मिळतील. आता एक्सपेक्टेड डेट ही माझी आहे, असं सांगू शकत नाही मी की हेच दिवस आहे, हेच तारीख आहे, बट 10 तारखेच्या आसपास तुम्हाला तुमची रिस्पॉन्स की मिळायला हवी. आणि 4 दिवाळी नंतर तुम्हाला रिझल्ट तुमचे पर्सेंटाईल सोबत मिळतील. मग ठीक आहे, आजचे टॉपिक सगळे कळाले असतील. आता डिस्क्रिप्शन मध्ये मी पुन्हा सांगतोय की लिंक्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत. 12 ऑक्टोबर टू 18 ऑक्टोबर जेवढ्या शिफ्ट्स आहेत तेवढ्या लिंक प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्या मुलांपर्यंत शेअर करा. ज्यांना फाउंडेशन कोर्सला जॉईन व्हायचंय त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. पहिले महेश सरांच्या नंबरला ट्राय करा, तिथे कॉन्टॅक्ट झालं तर काहीच अडचण नाही. जर नाहीच झाला तिथे कॉन्टॅक्ट, तर मला ट्राय करा, मी तुम्हाला हेल्प करेन. ठीक आहे. सरळ व्हॉट्सअप करा की आम्हाला जॉईन व्हायचंय. महेश सरांना केला तरी रिप्लाय येईल, मला केला तरी चालेल, मी पण रिप्लाय करेन. आणि आज ते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करते. पुन्हा एकदा सांगतो, खूप म्हणजे मेसेजेस होत होते. ठीक आहे. थँक्यू सो मच. भेटूया उद्या पुन्हा 8:15 AM.